हरि ओम, माझं नाव श्रीधर सिंह सावंत आहे। सुरुवातीला मी शिरोडकर हायस्कूल परळमध्ये उपास केला होतो, आता मी खारेगाव उपास केंद्रामध्ये आहे। संध्याकाळी बाहेर निघालो, बाहेर जायला, बाहेर जाता आता मिसेसचं मंगळसूत्र वाढलं म्हणजे तुटून संपूर्ण खाली पडलं। ते खाली पडलं ते आम्ही उचलून संपूर्ण व्यवस्थित एका पॅकेटमध्ये ठेवून परत आम्ही फिरायला गेलो आणि फिरून वगैरे प्रत्येक आम्ही घरी आलो। दुसऱ्या दिवशी रविवार होता, मी मिसेस सांगितलं की आपले जे पांडुरंग हरी वैद्य दादरला त्यांच्याकडे जाऊन मी हे व्यवस्थित करून आणतो। त्यांच्याकडे मी मंगळसूत्र मी घेऊन गेलो, त्याने आपल्या डिशमध्ये काढल्यानंतर पाहता तर म्हणतात काय, अरे याच्यात डवली नाही आहे, ती कमी आहे। म्हटलं नाही, माझ्यासमोर तुम्ही काढल्या, तुमच्याकडून काय आलं, कदाचित घरी पडले असेल। म्हणून मी तसाच घरी आलो, मी ते म्हटलं आणलं का, म्हटलं त्याच्यात डवली नाही आहे। ते म्हटलं की आपल्याकडे पडलं असेल, आमच्याकडे एक मावशी कामाला आहे, ती अगोदर येऊन गेली, कारण तिला मिळालं असेल, तिने ठेवलं असेल, आपण नंतर तिला विचारूया। आणि हे सर्व झाल्यानंतर मी नंतर मग ठीक आहे, म्हणजे जेवायला वाढतो, मी जेवायला वाढायला ती बसली वाढली, मी जेवतो असताना अगोदर बापू हा बापू असं कसं झालं काय म्हणून काहीतरी मिळू दे। तुम्ही जेवता मला स्ट्रिक्ट झालं, अरे तू काय जा त्या बाहेरच्या कचऱ्याच्या डब्यामध्ये पाहना, आमच्याकडे चाळ्यातल्या कारणाने 3 खोल्यांचा मी एकटेन कचरा असतो, दर दिवशी झाडूवाली येऊन ते कचरा घेऊन जाते, पण त्या दिवशी झाडूवाली आलेली नाही। मी जेवल्यानंतर बाहेर कमी सर कुठे राहता, म्हणलं आलो मी, तो कचरा संपूर्ण जनरली आपण कचऱ्यामध्ये हात घालत नाही, पण हे पहा म्हटल्यानंतर म्हणजे संपूर्ण कचरा बाहेर काढला, संपूर्ण एक बाहेर पाहतो तर खरं आश्चर्य, आतमध्ये ती डवळी होती। आणि खरोखर ती डवळी मिळाल्यामुळे मला एवढं आनंद झाला, बापूला ती म्हटलं बापू तुझ्यामुळे ते सरळ झालं। बरं हे पुढे झालं, माझ्या मुलगे डिप्लोमाला होती, ती 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर डिप्लोमा पास झाल्यानंतर तिला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं होतं। इंजिनिअरिंग ॲडमिशन घेताना ऑनलाईनने ॲडमिशन घ्यावं लागतं, ते संपूर्ण प्रयत्न केले, ऑनलाईनला ॲडमिशन घेण्यासाठी फॉर्म भरला, सर्व भरले, परंतु काही उपयोग झाला नाही। बापूने सांगितलं तुम्ही प्रयास करा, तुमच्या प्रयास आणि मोठ्या आईला सांगा, मोठी आई तुमच्या पाठीशी असणार, पण तुम्ही प्रयास केल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही। त्याप्रमाणे संपूर्ण 1 वर्ष मी बाहेर संपूर्ण ठिकाणी फिरलो, प्रयत्न केले, पण काही नाही। दुसरं वर्ष आल्यानंतर मग मी गेलो गुरुक्षेत्रामध्ये, गेलो आईला साष्टांग नमस्कार केला। आई म्हटलं मी आता थकलो आहे, आता तूच काहीतरी मदत कर, एवढं बोलून मी बाहेर गेलो। तेवढ्यात माझा भाऊ जो इंजिनिअरिंग ॲडमिशन होता त्या ऑफिसमध्येच आहे आणि तो घरी आला। अरे ॲडमिशन तर काय केलं, मिसेसला विचार ॲडमिशन काय केलं, तर मिसेस म्हणाली त्यांचं ते गेलेले आहेत बाहेर, त्यांना सांगतो, मला फोन केला की काका घरी आलेले आहेत आणि ते ॲडमिशनचं विचारत आहेत। मी म्हटलं येतो ठीक आहे, त्यांना थांबायला सांग। आणि नंतर गुरुक्षेत्र म्हणून घरी गेलो, त्यांना तो विचारतो ॲडमिशन काय केलं, म्हटलं असं असं झालं आणि असं अशा प्रकारे प्रयत्न चालू आहे। म्हटलं तरीही आता आपण प्रयत्न करूया। सर्व ठिकाणी आम्ही त्याच्याबरोबर म्हणजे मॅनेजमेंट कोटातून इकडून तिकडून ओळखीने वगैरे सर्व ठिकाणी पाहिले, पण त्यावेळेस गव्हर्नमेंटने मॅनेजमेंट कोटा संपूर्ण काढलेला होता। मॅनेजमेंट कोटा त्या काही मिळणार नाही म्हणून सांगितलं, तरी प्रयत्न करून बोला ठीक आहे आपण करूया, तू घाबरू नकोस, प्रयत्न करूया आणि हे होईल। तर प्रत्येक वेळा आम्ही आपल्या गुरुक्षेत्रात जातो, आईला सांगतो आई मी प्रयत्न चालू आहेत, जरा तूच काहीतरी मदत कर। नंतर मला एके ठिकाणी मित्रांनी सांगितलं की पालघरला एके ठिकाणी आहे, तरी मी पालघरला जाऊन मिसेस मी मुलगी पालघरला जाऊन त्या ठिकाणी पाहिलं, पण स्टेशनपासून लांब होता आणि तो एरियाच वेगळा होता, म्हटलं गाड्या बिड्या बंद पडल्या काय करणार, तरी मी विचारलं तिकडे जाऊन। नंतर मी घरी आलो आणि आम्ही विचार केला की आता हे शक्य नाही, कारण एवढे पैसे कुठून करणार, ॲडमिशन मिळेल, आपली मोठी आहे ना, आपण कशाला घाबरायचं आहे, एवढे प्रत्येक वेळा बापू आपल्याला सांगत आपण जातो कशाला। त्यामुळे ठीक आहे आता तुम्ही काय करताय ते, नंतर भावाने ते ऑनलाईन फॉर्म आल्यानंतर ते कशा तऱ्हेने कुठल्या नावं कशी टाकायची ते आम्हाला माहीत, त्याने त्याच्या ओळखीच्याने सर्व विचारून घेतलं असे ॲडमिशन असे टाका। बरं ठीक आहे, तो वेळ झाला, त्यावेळेस ॲडमिशन तर टफ होती। मी गावी गेलो, गणपती आले, 3-4 दिवस झाले, 4 दिवसाने ॲडमिशन ते रिझल्ट लागला ते 12 वाजता कळलं। आणि गणपतीला साष्टांग नमस्कार घातला, मोठ्या आईला तू म्हटलं आई तुझीच कृपा आहे, आबडतो त्या ठिकाणी ॲडमिशन झालं आणि हे सर्व बापू कृपेमुळे झालं। आणि हेच आपण लक्षात ठेवायला पाहिजे की आपण प्रयास केल्याने आपलं काम होतं, फक्त हे दे बापूकडे मागायचं, आपण प्रयत्न करायचा, आपल्या बापू पाठीशी आहे आणि ठामपणे आहे हाच आपल्यावर विश्वास आहे। तिसरा एक असा अनुभव आहे, मी 2012 रिटायर झालो,
रिटायर झाल्यानंतर आपण घरी असतो, परंतु त्यात ऑफिसमध्ये खादी कर्मचारी कर्मचारी युनियनचा मी खजिनदार असल्याकारणाने त्या ठिकाणी मला कार्यालयात राहावं लागलं. तर त्यावेळेस मिटिंग आमची जनरलबडीची मिटिंग होती म्हणून संपूर्ण अकाउंट्स करणं हे करणं त्याच्यासाठी आम्ही कॉम्प्युटर टाईप करत होतो. तो कॉम्प्युटर टाईप करत असताना आम्ही बसलो होतो आणि आम्ही करत होतो तेवढ्यात मोठं एक वरती कपाट होतं सिलिंग असं, ते जे पडून ह्या माझ्या डोक्यामध्ये पडलं. डोक्यामध्ये करक आवाज पडलं ते माझ्या इथे थांबलं. पडून थांबल्यानंतर ताबडतोब सावरण लोक आले, अरे काय झालं काय झालं. तर मी शेजारच्याला विचारतो, अरे बाबा तुला लागलं आहे का? तर सर्वजण अरे त्याला लागलं आहे, तुझ्या डोक्यामध्ये पडलं आहे, तू काय करतो, तू थांब तसंच बस. आणि ताबडतोब हळूच त्यांनी उघडलं, मी रक्तबंबाळ झालो होतो, उतरलं आणि मला बाहेर काढलं. आम्ही बाहेर काढून ते मोठं कपाट जोरात खाली आलं, तोपर्यंत तरलं होतं ते खाली आल्यावर मला म्हणतो चला बाहेर व्हा. आणि मला त्यांनी ताबडतोब बाहेर घेतलं आणि ताबडतोब कूपर हॉस्पिटलला घेऊन गेले. कूपर हॉस्पिटलला गेले ते म्हणा तुम्हाला उलटी आली का, चक्कर आहे का? म्हणलं काही नाही, मी असा आहे तर बोलतो तसाच आहे, मला काय झालं नाही. परंतु तो म्हणतो रक्त भरपूर आलं तुमच्या आहे. तर म्हटलं ठीक आहे असेल, म्हटलं मला माहिती नाही, मी व्यवस्थित आहे. ते म्हणतात मग टाके टाकायचे म्हणून त्याने माझे केस काढले, टाके काढले, टाके घातले. आणि म्हटलं तुम्हाला काय वाटतं? म्हटलं काहीच नाही, म्हटलं व्यवस्थित आहे, तुम्ही आता घरी जा, पण तो रात्री जाईल तर गोळी घ्या. म्हणून मी घरी गेलो माझ्या मित्रांबरोबर गाडी, ऑफिसच्या गाडी घेऊन घरी गेलो. घरी लोक होते, आता मिसेसची अशी होती, मिसेस आजारात आणि घाबरट होती. तिला मला काय म्हटलं की ती अक्षरात तिला चक्कर येऊन पडले. म्हणून म्हटलं असा उठताना मला कपाटचा दरवाजा लागला असं काय म्हटलं, काय झालेलं नाही आहे, तू काय काळजी करू नको असं म्हटलं. आम्ही हॉस्पिटलला गेलो, त्यांनी म्हटलं पट्टी मारली आहे. तर म्हणाले ठीक. आणि त्यांनी सांगितलं सकाळी तुमच्या डॉक्टरला जा. तर मी बोरवला संध्या सकाळी मग डॉक्टरच्याकडे, त्या दिवशी बुधवार सकाळी डॉक्टर नाही, तर मी संध्याकाळी डॉक्टरच्याकडे गेलो. मी म्हणले मी तुमच्याबरोबर येणार. तर ठीक आहे. तत्पूर्वी माझ्या घरून ऑफिसमधून फोन येत होते, बाबा कसं आहे? म्हटलं मी व्यवस्थित आहे, मी येऊ का? अरे म्हणता तुम्ही येऊ नका, इथे रक्तबंबाळ हे सर्व थोडं पाहिलं आहे. तर ऑफिसचे लोक म्हणतात तू आहेस की नाही हे विचारत आहेत. तर म्हटलं त्यांना सांगा, म्हटलं मी व्यवस्थित आहे, पाहिजे तर मी येतो. ते म्हटलं तू येऊ नकोस, आहेस तिथे जा, फक्त डॉक्टरला दाखव. संध्याकाळी मी डॉक्टरला दाखवलं, डॉक्टरने पाहिलं, अरे बोलता एवढं तुझ्या लागलेलं आहे. तर मग लागलेलं आहे मला, त्या म्हटलं हे असं झालं होतं. तर म्हणतात व्यवस्थित 60 टाके पडले आहेत, टीचेस आहेत आणि व्यवस्थित पडले, तू काय काळजी करू नकोस, पण तू सी टी स्कॅन करून घे. ते असे माझे हे होते असं डोक्यावरते असे आणि असे टाके पडले होते. परंतु मला बापूंच्या कृपेने काही झालं नव्हतं. मी 2-3 दिवसाने परत ऑफिसची मिटिंग आल्या, मला ऑफिसमधून गाडी घेऊन जाण्यासाठी होती, गाडी घेऊन जात होती. सर्व लोक होते काय कसं काय, म्हटलं ठीक आहे. नंतर ती मिटिंग झाल्यानंतर मी KM हॉस्पिटलला गेलो, सी टी स्कॅन केला. सी टी स्कॅन केल्या त्यावेळेस सांगितलं की व्यवस्थित आहे, काही झालं नाही आहे, ही सर्व बापूंची कृपा. बापूंच्या कृपेमुळे मी वाचलो. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ सविद नाथ सविद नाथ.